Welcome to Guruvarya of Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. आजच्या सेशनमध्ये आपण प्लीज लिसन या पोयमचा वर्कशॉप पाहणार आहोत. आता आपण वर्कशॉपला सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर फर्स्ट, कंप्लीट द फॉलोइंग विथ द हेल्प ऑफ द लाइन्स ऑफ द पोयम. खाली आपल्याला एक सेंटेन्स दिले गेले आहे. ते सेंटेन्स आपल्याला पोयम मधील लाइन्सचा वापर करून किंवा त्यांची मदत घेऊन कंप्लीट करायचं आहे. सेंटेन्स आहे, व्हेन आय आस्क यू टू लिसन टू मी यू स्टार्ट डुईंग, यू स्टार्ट गिव्हिंग मी ॲडवाइस, यू हॅव नॉट डन व्हॉट आय आस्क्ड, यू फील यू हॅव टू डू समथिंग. इथे आपला पहिला प्रश्न संपतो. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न आहे, राईट द अपोजिट्स अँटोनिम्स ऑफ द फॉलोइंग. खाली आपल्याला शब्द दिले गेले आहेत आणि त्या शब्दांचे अँटोनिम्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द इथे आपल्याला लिहायचे आहेत. फर्स्ट आहे चीप, कॉस्टली. सेकंड डिस्करेज्ड, करेज्ड. थर्ड इनॲडिक्वेसी, ॲडिक्वेसी. फोर्थ ॲक्सेप्ट, रिजेक्ट. फिफ्थ सिम्पल, हार्ड. सिक्स्थ इरॅशनल, रॅशनल. सेवन्थ अंडरस्टँड, मिसअंडरस्टँड. एट क्लिअर, unclear. Here we completed our second question. Now move towards the third question. Third question, I use the following charts to prepare meaningful dialogues. Use your ideas to fill in the blanks. इथे आपल्याला meaningful चार्ट बनवण्यासाठी काही डायलॉग दिले गेले आहेत, ते आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. फर्स्ट ए आहे, हॅव यू रीड 3 मिस्टेक ऑफ लाईफ. इथे आपल्याला विचारलं गेले की तुम्ही 3 मिस्टेक ऑफ लाईफ नावाचं जे काही बुक आहे ते रीड केलं आहेत का. तर त्याचे 2 आन्सर आहेत जे की तुम्हाला वेबच्या फॉर्ममध्ये तुमच्या स्क्रीनवरती पाहायला भेटतील. फर्स्ट आहे नो, हॅव यू. त्याच्यामध्ये देखील पुढे आपल्याला 2 आन्सर्स पाहायला भेटतील. यस आय हॅव, यू मस्ट रीड इट टू, यू विल लव्ह इट. और सेकंड आन्सर विल बी नो आय हॅवंट बट आय वॉन्ट टू रीड इट. I will try it. Tell me about it when you do. आता आपण त्याची दुसरी बाजू म्हणजेच yes I have च आन्सर पाहू. It's amazing, very interesting, delightful or superb. Or it's boring, too long, I didn't like it, I don't like that books. अशा पद्धतीनेच आपल्याला अशाच पद्धतीचं कन्व्हर्सेशन एखाद्या फिल्म बाबत बनवायचं आहे. तर ते देखील आता आपण बनवूया. हॅव यू सीन टायटॅनिक. तुम्ही टायटॅनिक हा पिक्चर पाहिलात का. त्याचे देखील 2 आन्सर्स इथे आपल्याला पाहायला भेटतील. नो हॅव यू, यस आय हॅव. नो आय हॅव यू चे देखील आपल्याला पुढे 2 आन्सर्स आहेत, ते देखील आपण पाहूया. यस आय हॅव, यू मस्ट सी इट टू, यू विल लव्ह इट, आय विल ट्राय इट. Second answer is no, I haven't, but I want to see it. Tell me about it when you do. आता आपण त्याचे दुसरा आन्सर म्हणजे yes, I have च 2 उत्तरे पाहूया. It's amazing, very interesting, it's superb, it's too long, I didn't like it, I don't like movies based on love. अशा पद्धतीने आपल्याला इथे आणखी एक वेब दिला गेला आहे, तो देखील आपण कंप्लीट करूया. B, I had an argument with my brother today. माझ्या भावासोबत आज छोटंसं भांडण झालं. तर त्याच्याबद्दल 2 आन्सर्स आपल्याला पाहायला भेटतील. ओ व्हॉट अबाउट द युजुअल, आय वॉन्टेड टू वॉच कार्टून नेटवर्क अँड शी चेंज्ड द चॅनल टू सी हर फेवरेट सिरियल, सो अगेन वी नीडेड अप विथ अन आर्ग्युमेंट. बी, why don't you talk to her peacefully. त्याचे देखील आपल्याला 2 आन्सर्स पाहायला भेटतील. I tried but it doesn't help, or I will try. सेकंड आन्सर आहे oh no not again, I tried to explain that I wanted to see Cartoon Network but she didn't listen and changed the channel, so sad. Here we completed our third question. Now move towards the fourth question. Maintain a diary at least for a week
Write about your interactions with people in your surroundings in 3 to 4 lines. Also write whether you find the interactions happy, unhappy, satisfactory, unsatisfactory, enjoyable, stressful, etc. तुमची निदान 1 आठवड्यापुरती तरी डायरी मेंटेन करण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या आजूबाजूला तुमच्या परिसरामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत त्याच्यावर तुम्ही 3 ते 4 ओळी लिहत जा आणि त्याचप्रमाणे तुम्हाला त्या घटनाबद्दल किंवा त्या गोष्टीबद्दल काय वाटतं, तुम्ही आनंदी आहात, दुःखी आहात, समाधानी आहात, असमाधानी आहात किंवा तुम्हाला छान वाटलं किंवा तुम्हाला टेन्शन आलं, अशा पद्धतीचे तुम्ही इंटरॅक्शन्स तुम्ही लिहू शकता. इथे आन्सर म्हणून फॉर्मॅटमध्ये इथे दिलं गेलं आहे एका डेचं. टुडे आय मेट आवर न्यू नेबर. आय वॉज हॅपी टू नो दॅट देअर son is of my age and studying in standard 9th. Now continue the same diary writing for the remaining days. अशा पद्धतीनं तुम्ही ही डायरी बाकीच्या दिवसांसाठी सुद्धा लिहिण्यासाठी वापरू शकता. इथे आपला 4था प्रश्न संपतो. आता आपण 5व्या प्रश्नाकडे वळूया. 5वा प्रश्न आहे राईट अन इन्फॉर्मल लेटर फ्रॉम अ टीनेजर टू his or her parents expressing a few thoughts from the poem. तुमच्या एखाद्या टीनेजरला किंवा जे काही टीनेजर आहेत त्यांच्या पालकांना ह्या कवितेतील विचार मांडण्यासाठी तुम्ही एखादं लेटर लिहा. त्याचं फॉर्मॅट इथे आपल्याला दिला गेला आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे. फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला राईट कॉर्नरमध्ये आपला ॲड्रेस, आपलं नाव आणि त्याचप्रमाणे डेट, पिनकोड देखील लिहायचा असतो. तो तुम्हाला अशा पद्धतीने तुमच्या स्क्रीनवर दिसेल. A3 गॅला रेसिडेन्सी, प्रभादेवी, मुंबई 400028 22 जुलै 2017. तर आता आपण लेटरला सुरुवात करूया. डिअरेस्ट पापा, आर यू सरप्राइज्ड टू सी दिस लेटर? आय वॉन्टेड टू टॉक टू यू डायरेक्टली अबाउट दिस, बट देन आय थॉट आय विल बी एबल टू एक्सप्रेस माय सेल्फ बेटर इन अ लेटर. आय एम स्टिल अपसेट ओव्हर आवर आर्ग्युमेंट विच टूक प्लेस yesterday. I was a little bit rude with you, but I just wanted you to listen to my concern. Instead of listening to me completely, you started advising me. That really hurt me a lot. I always wish that I should share my thoughts with someone. Sharing makes me happy and feel lighter, but whenever I try to share something with you, you start advise me instead of listening to me. I hope you will try to understand my feelings. Yours loving, Sahil Mehta. Here we completed our 5th and last question from this workshop. तर इथे आपला वर्कशॉप संपतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या पोयमचा चिटचॅटचा सेशन पाहण्यासाठी आणि त्याचप्रमाणे या पोयमचा सेशन व या पोयमचे ॲप्रिसिएशनचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 9th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये तो मिळेल. पाहायला विसरू नका. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.